सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतील फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ महाराष्ट्र 24 न्यूज प्रतिबिंब समाज असते. बाळापूर येथील शेळद फाट्यावर एसटी बसची व ट्रकची समोरासमोर धडक होऊन दोन्ही वाहने पेटली. अकोला जिल्ह्यातील बाळापूर जवळील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर असलेल्या शेळद फाट्याजवळ दुपारी 1 वाजता बाळापूर वरून अकोल्याकडे जाणाऱ्या एसटी बस क्रमांक MH40AQ6160 व अकोल्यावरून कोळसाचा ट्रक बाळापूरकडे भरून येत असताना ट्रक क्रमांक UP70GT0515 समोरासमोर जोरदार धडकून अचानक एसटीने पेट घेऊन कोळशाने भरलेला ट्रकने सुद्धा पेट घेतला असून ट्रक व एसटी बस हे खाक झाल्याचे समजले. परंतु एसटी बस मधील 7 ते 8 प्रवासी किरकोळ जखमी झाले असल्याची माहिती असून एसटी बसचा चालक गंभीर अवस्थेत असून त्यांना अकोला सर्वोपचार करण्यासाठी रुग्णालय येथे हलवण्यात आले आहे. बाळापूर महामार्गावर गाड्यांची रांग लागलेली होती. तसेच बाळापूर नगर परिषदच्या अग्निशामक गाडीने ही आग विझवली. बाळापूर पोलिसांनी वेळीच घटनास्थळ गाठून वाहतूक सुरळीत करतानाच बसमधील प्रवाशांना उपचारासाठी दवाखान्यात पाठवले. प्रतिनिधी काजी मेहंदी हसन, महाराष्ट्र 24 न्यूज, बाळापूर, अकोला.